Friends, you are watching Mr. Professor YouTube channel. This is our video lecture number 17 of differentiation and we are solving previous year questions. तर आज आपण इथे तीन क्वेश्चन बघणार आहोत. त्यातला जो आपला फर्स्ट क्वेश्चन आहे तो JEE मेन्समध्ये 2020 विचारण्यात आलेला आहे. तर आपण तो क्वेश्चन आज सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करूया. तर आपला क्वेश्चन असा आहे, लेट वाय इक्वल टू वाय ऑफ एक्स बी ए फंक्शन ऑफ एक्स सॅटिस्फाईंग वाय रूट वन मायनस एक्स स्क्वेअर इक्वल टू के मायनस एक्स रूट वन मायनस वाय स्क्वेअर वेअर के इज कॉन्स्टंट अँड वाय ऑफ हाफ इक्वल टू मायनस वन बाय फोर देन डी वाय बाय डी एक्स ॲट एक्स इक्वल टू हाफ इज इक्वल टू वॉट. तर बघा, इथे आपल्याला जी टर्म दिलेली आहे त्या टर्मचा आधी आपल्याला डेरिव्हेटिव्ह काढावा लागेल आणि जो डेरिव्हेटिव्ह येईल त्यात आपल्याला बघा एक्सची व्हॅल्यू दिलेली आहे. इथे वाय ऑफ एक्स म्हणजेच व्हायची व्हॅल्यू इथे आपल्याला मायनस वन बाय फोर दिलेली आहे. म्हणजे जो डेरिव्हेटिव्ह निघेल त्या डेरिव्हेटिव्हमध्ये आपल्याला एक्स आणि व्हायची व्हॅल्यू पुट करावं लागेल आणि पुट केल्यानंतर जे आन्सर येईल ते आन्सर राहील आपलं फायनल आन्सर. ओके, तर सर्वात आधी आपण टर्म लिहून घेऊया. तर आपली टर्म आहे वाय रूट वन मायनस एक्स स्क्वेअर इक्वल टू के मायनस एक्स रूट वन मायनस वाय स्क्वेअर. अशा प्रकारची आपली टर्म आहे, याला आपण डिफरन्शिएट करूया. बघा इथे, बघा इथे के इज कॉन्स्टंट दिलेला आहे म्हणजे हा के आहे कॉन्स्टंट, याचा डेरिव्हेटिव्ह झिरो येणार. ओके, हा आपल्याला डिफरन्शिएट करायचा आहे. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स वी गेट, पहा आता इथे दोन फंक्शन दिसत आहे, एक वायचा फंक्शन आणि हा एक एक्सच्या टर्ममध्ये फंक्शन आहे. म्हणजे इथे आपल्याला डिफरन्शिएट करताना प्रोडक्ट रूल यूज करावा लागेल. तर पहा वाय इंटू, आता रूट वन मायनस एक्स स्क्वेअर म्हणजे रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह आपल्याला माहिती आहे, वन अपॉन टू रूट एक्स येत असतो, तर तोच आपल्याला इथे अप्लाय करावा लागेल. इथे येणार मग वन अपॉन रूट वन मायनस एक्स स्क्वेअर इंटू मायनस टू एक्स, या मायनस एक्स स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह घेतलेला आहे आपण. ओके, पहा पुढे प्लस रूट वन मायनस एक्स स्क्वेअर इंटू डी वाय बाय डी एक्स, अशा प्रकारे याचा डेरिव्हेटिव्ह येणार. नंतर केचा डेरिव्हेटिव्ह झिरो येणार, तो कॉन्स्टंट आहे. त्यानंतर इथे इथेसुद्धा आपल्याला प्रोडक्ट रूल यूज करावा लागेल. पहा आपण तो करूया, एक्स इंटू वन अपॉन टू रूट वन मायनस वाय स्क्वेअर इंटू मायनस टू आहे डी वाय बाय डी एक्स प्लस रूट वन मायनस वाय स्क्वेअर इंटू वन, बरोबर अशा प्रकारे डेरिव्हेटिव्ह आपण काढलेलं आहे. थोडं सॉल्व्ह करून घेऊया आपण याला. थोडं बघा आता इथे येणार इथे टू लिहिणं राहिलेलं आहे आपलं. पहा हा टू टू कॅन्सल होणार म्हणजे इथे राहणार वाय इंटू एक्स अपॉन रूट वन मायनस एक्स स्क्वेअर. ओके, पहा इथे राहणार रूट वन मायनस एक्स स्क्वेअर डी वाय बाय डी एक्स. ओके, इक्वल टू आता हा झिरो आपण आता आपण थोडं कॅल्क्युलेशन करून घेऊया. बघा हा टू कॅन्सल होणार, इथे राहणार मायनस एक्स वाय रूट वन मायनस एक्स स्क्वेअर प्लस रूट वन मायनस एक्स स्क्वेअर डी वाय बाय डी एक्स इक्वल टू, आता पहा हा निगेटिव्ह निगेटिव्ह पॉझिटिव्ह होणार आणि टू टू कॅन्सल होणार म्हणजे इथे येणार एक्स वाय अपॉन रूट वन मायनस वाय स्क्वेअर डी वाय बाय डी एक्स, इथे येणार मायनस रूट वन मायनस वाय स्क्वेअर अशा प्रकारे. आता बघा प्रॉब्लेममध्ये आपल्याला वाय आणि एक्सची व्हॅल्यू दिलेली आहे, ती आपल्याला या प्रॉब्लेममध्ये पुट करावी लागणार. बघा आपण इथे लिहून घेऊया पुट एक्स इक्वल टू हाफ अँड वाय इक्वल टू मायनस वन बाय फोर. ओके, पहा आता आपण पुट करूया, इथे येणार मायनस एक्स मायनस हाफ मायनस वन बाय फोर डिवायडेड बाय रूट वन मायनस, आता बाय एक्स स्क्वेअर म्हणजे इथे वन बाय फोर येणार. ओके, प्लस इथेसुद्धा वन मायनस एक्स स्क्वेअर म्हणजे वन बाय फोर लिहूया आपण डायरेक्ट, डी वाय बाय डी एक्स इक्वल टू एक्स वाय म्हणजे वन बाय टू इंटू मायनस वन बाय फोर. ओके,
आता रूट वन मायनस वाय स्क्वेअर, वायची व्हॅल्यू वन मायनस वन बाय फोर आहे, म्हणजे इथे येणार वन बाय सिक्सटीन डी वाय बाय डी एक्स मायनस रूट वन मायनस सिक्सटीन लिहूया वायचा स्क्वेअर डायरेक्ट. आता याला आपण कॅल्क्युलेट करूया, इथे येणार वन बाय एट अपॉन अथवा चार, म्हणजे इथे रूट थ्री बाय टू येणार. ओके, आपण जो फोर आहे तो रूटच्या बाहेर काढलेला आहे आणि इथे टू लिहिलेला आहे डायरेक्ट. पहा यानंतर इथेसुद्धा त्याचप्रकारे रूट थ्री बाय टू डी वाय बाय डी एक्स. पहा पुढे इथे येणार मायनस वन बाय एट अपॉन अथवा इथे येणार रूट फिफ्टीन बाय फोर. आपण रूटच्या बाहेर सिक्सटीन काढलेला आहे, डी वाय बाय डी एक्स मायनस रूट फिफ्टीन बाय फोर. तर अशा प्रकारे आपली टर्म आलेली आहे. याला आपण आणखी थोडं कॅल्क्युलेट करून घेऊया. बघा इथे आता आपल्याला डी वाय बाय डी एक्स आणि डी वाय बाय डी एक्स दिसत आहे, तर आपण याची टर्म सेपरेट लिहून घेऊया. बघा ती कशी, रूट थ्री बाय टू आता ही टर्म, आता बघा इथे निगेटिव्ह आहे म्हणजे हे पॉझिटिव्ह येणार, इथे येणार वन बाय एट इंटू फोर बाय रूट फिफ्टीन डी वाय बाय डी एक्स. या टर्म आहे डी वाय बाय डी एक्सच्या. ओके, आता बघा ही व्हॅल्यू मायनस फिफ्टीन बाय फोर, आता ही व्हॅल्यू मायनस वन बाय एट इंटू टू बाय रूट थ्री. बघा अशा प्रकारे, आता बघा इथे आपल्याला आपण हे कॅन्सल करू शकतो फोर, त्याचप्रकारे इथे टू येणार. ओके, पहा आपण लिहून घेऊया रूट थ्री प्लस रूट थ्री प्लस फोर अपॉन सॉरी रूट थ्री बाय टू प्लस वन बाय टू रूट फिफ्टीन डी वाय बाय डी एक्स इक्वल टू, आपण यातला निगेटिव्ह साईन कॉमन काढून घेऊया आणि याला लिहूया रूट फिफ्टीन बाय फोर प्लस वन बाय फोर रूट थ्री. पहा अशा प्रकारे. ओके, आता आता आपण याला या ब्रॅकेटला आणि या ब्रॅकेटला सॉल्व करूया, याचं एल सी एम सेम करून याला सॉल्व करूया आपण. पहा इथे येणार मग रूट थ्री इंटू रूट फिफ्टीन प्लस वन अपॉन टू बाय रूट फिफ्टीन. ओके, डी वाय बाय डी एक्स इथे बघा, इथे येणार फोर रूट थ्री, आपल्याला एल सी एम घ्यायचं आहे, म्हणजे इथे येणार रूट फिफ्टीन इंटू रूट थ्री प्लस वन. आता इथे बघा ही टर्म आणि ही टर्म वरची न्यूमरेटरमधली आपल्याला सेम दिसत आहे, म्हणजे आपण याला कॅन्सल करू शकतो. त्याचप्रकारे याला टू टू जा फोर आणि या रूट थ्रीला आपण अशा प्रकारे रूट फाईव्ह लिहू शकतो. ओके, हा म्हणजे इथे रिमेनिंगमध्ये राहिलेलं आहे वन अपॉन रूट फाईव्ह डी वाय बाय डी एक्स इज इक्वल टू मायनस वन बाय टू, इथे निगेटिव्ह साईन आहे. ओके, म्हणजे डी वाय बाय डी एक्सची व्हॅल्यू आपल्याला मिळणार रूट फाईव्ह बाय टू मायनस मायनस रूट फाईव्ह बाय टू, आपल्याला डी वाय बाय डी एक्सची व्हॅल्यू मिळालेली आहे आणि ही व्हॅल्यू आपल्याला ही व्हॅल्यू आपल्याला दिसत आहे ऑप्शन नंबर डीमध्ये, म्हणजे ऑप्शन नंबर डी इज द करेक्ट वन. तर अशा प्रकारे आपण याचा आन्सर काढलेला आहे, तुम्ही पॉज करून नोट डाऊन करू शकता. यानंतर आपण आपला सेकंड क्वेश्चन बघूया. नंतर आपला सेकंड क्वेश्चन, आपला सेकंड क्वेश्चन आहे डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉस क्यूब एक्स विथ रिस्पेक्ट टू साईन क्यूब एक्स इज. आपण या आधीच्या लेक्चरमध्ये अशा प्रकारचे प्रॉब्लेम घेतलेले आहे, तर सर्वात आधी आपण याला डिनोट करून घेऊया. बघा लेट पहा इथे आपल्याला कॉस क्यूब एक्स दिलेलं आहे, आपण त्याला व्हायनी डिनोट करूया कॉस क्यूब एक्स, आणि जो आपल्याला साईन्स क्यूब एक्स दिलेला आहे आपण त्याला झेडनी डिनोट करूया साईन क्यूब एक्स. बघा अशा प्रकारे इथे आपल्याला विचारलेलं आहे कॉस क्यूब एक्स विथ रिस्पेक्ट टू साईन क्यूब एक्स, म्हणजे आपल्याला विचारलेलं आहे डी वाय बाय डी ए डी झेडची व्हॅल्यू. ओके, तर सर्वात आधी आपण वाय आणि झेडचा झेडला डिफरन्शिएट करूया. बघा म्हणजे आपल्याला काढायचं आहे डी वाय बाय डी एक्स, म्हणजे डी बाय डी एक्स पहा इथे कॉस क्यूब एक्स, म्हणजेच आपण याला अशा प्रकारे लिहू शकतो. ओके, तर याचा आपण डेरिव्हेटिव्ह काढूया, याचा डेरिव्हेटिव्ह येणार थ्री कॉस स्क्वेअर एक्स इंटू कॉस एक्सचा डेरिव्हेटिव्ह मायनस साईन एक्स. ओके, अशा प्रकारे यानंतर डी झेड बाय डी एक्स काढावा लागेल आपल्याला. पहा
डी बाय डी एक्स. आपण ही व्हॅल्यूसुद्धा त्याचप्रकारे लिहून घेऊया, साईन एक्सचा क्यूब. आता याला आपण डिफरन्शिएट करूया, ती येणार थ्री साईन स्क्वेअर एक्स इंटू कॉस एक्स. ओके, अशा प्रकारे आपल्याला काढायचं आहे डी वाय बाय डी झेड. आता डी वाय बाय डी झेड म्हणजेच डी वाय बाय डी एक्स डिवायडेड बाय डी झेड बाय डी एक्स. ओके, आपण ही काढलेली आहे व्हॅल्यू, ती आपण पुट करूया. थ्री कॉस क्यूब एक्स, आपण निगेटिव्ह साईन समोर लिहून घेऊया, साईन एक्स डिवायडेड बाय थ्री साईन स्क्वेअर एक्स, सॉरी इथे स्क्वेअर येणार, थ्री साईन स्क्वेअर एक्स इंटू कॉस एक्स. पहा ते लिहूया आपण फ्रॉम वन अँड टू. ओके, आता इथे बघा, आपण हा कॉस एक्स आणि याचा स्क्वेअर कॅन्सल करू शकतो, हा थ्री कॅन्सल होणार, आणि हा साईन स्क्वेअर एक्स आणि हा साईन एक्स, म्हणजे इथे राहणार कॉस एक्स, इथे मायनस आहे निगेटिव्ह साईन, कॉस एक्स अपॉन साईन एक्स. आता कॉस एक्स अपॉन साईन एक्स कॉट एक्स येत असते आपल्याला माहीत आहे, म्हणजे कॉस एक्स अपॉन साईन एक्स कॉट एक्स असते. ओके, तर ही व्हॅल्यू आहे आपली डी वाय बाय डी झेडची, जी की आपल्याला काढायला सांगितलेली होती, आणि ही व्हॅल्यू आपल्याला दिसत आहे ऑप्शन नंबर एमध्ये, म्हणजे ऑप्शन नंबर ए इज द करेक्ट वन. यानंतर आपण आपला लास्ट क्वेश्चन बघूया. बघा तर मग आपला लास्ट क्वेश्चन अशा प्रकारचा आहे, द डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग एक्स टेन विथ रिस्पेक्ट टू एक्स स्क्वेअर इज. पहा, द क्वेश्चन नंबर टू सारखाच हा क्वेश्चन आहे. तर सर्वात आधी आपण डिनोट करून घेऊया. तर पहिली टर्म आहे आपली, बघा, लॉग एक्स टेन अशी टर्म आहे, आपण याला व्हायनी डिनोट करून घेऊया, आणि दुसरी टर्म आहे आपली एक्स स्क्वेअर, त्याला आपण झेडनी डिनोट करूया. ओके, आणि आपल्याला काढायला सांगितलेलं आहे डी वाय बाय डी झेड. ओके, तर सर्वात आधी आपण व्हाय आणि झेडचा डेरिव्हेटिव्ह काढून घेऊया. बघा, डी वाय बाय डी एक्स काढायचा आहे आपल्याला, म्हणजे डी बाय डी एक्स लॉग एक्स टेनचा डेरिव्हेटिव्ह आपल्याला काढायचा आहे. आता याचा डेरिव्हेटिव्ह काढायच्या आधी आपल्याला लॉगॅरिथमिक रूल माहीत आहे. आता लॉग एक्स टेनला आपण लॉग एक्स बाय लॉग टेन लिहू शकतो, बरोबर, अशा प्रकारे आधी आपण लिहून घेऊया, आणि आता आपण याचा डेरिव्हेटिव्ह काढूया. आता बघा, लॉग टेन कॉन्स्टंट आहे, म्हणजे लॉग टेन आपण सेपरेट लिहून घेऊया, म्हणजे आपला डेरिव्हेटिव्ह काढावा लागेल आता लॉग एक्सचा. लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह आपल्याला माहीत आहे, तो असतो वन बाय एक्स, म्हणजे लॉग एक्स टेनचा डेरिव्हेटिव्ह येणार वन अपॉन एक्स लॉग टेन, अशा प्रकारे. ओके, तर बघा, यानंतर आपण डी झेड बाय डी एक्स काढूया. डी झेड बाय डी एक्स म्हणजे डी बाय डी एक्स एक्स स्क्वेअर, अशा प्रकारे याचा येणार टू एक्स. ओके, आणि आपल्याला काढायचं आहे डी वाय बाय डी झेड. पहा, डी वाय बाय डी झेड इक्वल टू डी वाय बाय डी एक्स डिवायडेड बाय डी झेड बाय डी एक्स. आपण व्हॅल्यू पुट करूया, इथे येणार वन अपॉन एक्स लॉग टेन इंटू टू एक्स, सॉरी वन बाय टू एक्स. ओके, अशा प्रकारे आता पहा, म्हणजे वन अपॉन टू एक्स स्क्वेअर लॉग टेन. आता बघा, म्हणजे आपल्याला डी वाय बाय डी झेडची व्हॅल्यू मिळालेली आहे. ओके, पण ही व्हॅल्यू आपल्याला ऑप्शनमध्ये दिसत नाही आहे. ओके, इथे पहा, वन अपॉन टू एक्स स्क्वेअर दिसत आहे, पण इथे ईच्या टर्ममध्ये आपल्याला दिसत आहे, म्हणजे या दोन ऑप्शनमधून आपलं आन्सर येऊ शकते. आता पहा, इथे लॉगच्या बेसमध्ये काही नाही आहे, म्हणजे ई आहे. ओके, आता आपण याला असं लिहू शकतो वन अपॉन टू एक्स स्क्वेअर. आता लॉग टेनचा बेस ई, म्हणजे लॉग टेन बाय लॉग ई, अशा प्रकारे आहे ते. म्हणजे आपण याला असं लिहू शकतो वन अपॉन टू एक्स स्क्वेअरला, टू एक्स स्क्वेअरला जर आपल्याला वरती न्यायचं असेल या टर्मला, तर ही टर्म होणार लॉग ईचा बेस टेन, अशा प्रकारे. ओके, म्हणजे आपण लॉगॅरिथमिक रूल यूज करून आपण ही व्हॅल्यू अशा पद्धतीने लिहू शकतो. ओके, पहा, याला आपण वरती नेल्यावर ही व्हॅल्यू आलेली आहे,
म्हणजे हे आहे आपलं फायनल आन्सर आणि आपल्याला हे दिसत आहे ऑप्शन नंबर सीमध्ये, म्हणजे ऑप्शन नंबर सी इज द करेक्ट वन. तर तुम्ही हे नोट डाऊन करू शकता. थँक्यू फॉर वॉचिंग. सी यू इन द नेक्स्ट व्हिडिओ.